नमस्कार. क्लासिक कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे धपाटे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी एक मोठा वाटी ज्वारीचं पीठ घेतलेली आहे आणि इथे छोटा वाटी गव्हाचं पीठ घेतलेली आहे आणि इथे हे बेसनचं पीठ घेतलेली आहे छोटं कप. आणि त्यासाठी लागणार आहे तीळ आणि हिरवी मिरचीचा ठेचा लागणार आहे, लसूण आणि मिरचीचा ठेचा, थोडंसं कसुरी मेथी लागणार आहे आणि भरपूर चिरलेला हा कोथिंबीर. तर त्यानंतर आपण शेंगदाण्याची चटणी पण बनवणार आहोत. एक वाटी शेंगदाणा घेतलेली आहे, एक 10-12 कळ्या हे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेली आहे, थोडंसं किसलेला हा खोबरा घेतलेला आहे. चला तर आधी आपण पीठ मळून घेऊया. धपाटे हे सोलापूरचे फेमस डिश आहे, कर्नाटकमध्ये वगैरे बनवतात हे. इथे मी मोठा भांडी घेतलेली आहे, त्यामध्ये घालणार आहे मी ज्वारीचं पीठ. सगळे पीठ मी चाळून घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आणि इथे बेसनचं पीठ घेतलेली आहे. यात आपण थोडेसे मसाले घालूया. इथे मी घेतलेली आहे 1 चम्मच धनेपूड, 1 चम्मच जिरा आणि अर्धा चम्मच जिऱ्याचं पावडर, 1 चम्मच हळदी आणि आपल्याला इथे ओवा घालायचा आहे. एक चम्मचभर ओवा घेतलेली आहे मी. हाताने मळून घालायचा, त्याच्याने अजून टेस्ट लागतं आणि ओव्याचा स्वाद अजून जास्त होतो. आणि इथे मी घालते हिरवी मिरची ठेचा, तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तिखट कमी जास्त. आणि इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, हे आपण क्रश करून घालूया थोडंसं हाताने. हा असं कसुरी मेथी आणि भरपूर सारे कोथिंबीर चिरलेली. चवीनुसार मीठ घालणार आहे मी इथे. आता हे आपण पीठ मळून घेऊया. जसं आपण भाकरी बनवतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. धपाटे हे याला नाव काय दिलेलं आहे तर आपण हे जो आपण भाकरी कसं थापतो ना तसं हे थापायचं आहे. आधी आपण मसाले मिक्स करूया. तर चला आपण पीठ मळून घेऊया. घट्टच मळायचं आहे पीठ. शेंगदाणे चटणी बरोबर आणि हे दह्याबरोबर खूप छान लागतं. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप सैलही नाही, खूप घट्टही नाही, मध्यम मी मळालेली आहे. आता आपण हे रेस्ट करायला साईडला ठेवूया 10 मिनिटं. चटणीची तयारी करूया आपण. इथे मी एक जार घेतलेली आहे, मिक्सरचा डब्बा, त्यामध्ये मी घालणार आहे
1 कप शेंगदाणे, 10-12 पाकळ्या हे लसणाचे, आणि इथे थोडंसं खोबरं किसलेलं, आणि इथे लाल तिखट घालणार आहे मी, 2 चम्मच लाल मिरची पावडर, थोडंसं अर्धा टीस्पून जिरा, आणि इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप बारीक वाटून घ्यायचं नाहीये, थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे. चला तर आता मी हे वाटून घेते. हे बघा, हे असं माझं चटणी कुटून झालेलं आहे. मस्त. हा खूप बारीकही नाही, खूप जाडसरही नाही, मीडियम मी वाटून घेतलेलं आहे शेंगदाण्याची चटणी. चला तर आपलं पीठही भिजलेलं आहे. चला तर आता मी इथे एक पोलपाट घेतलेली आहे, खाली मी इथे असं पेपर घातलेली आहे, आणि इथे मी लोखंडीचा तवा ठेवलेला आहे. इथं आता आपल्याला भाकरीसारखं थोपायचं आहे, म्हणून त्याला धपाटे बोलतात. चला तर मी हा एक छोटासा गोळा घेते. हा एक गोळा घेतलेला आहे मी. आता मी इथं ज्वारीचं पीठ, सुकं पीठ घेतलेली आहे ज्वारीचं. आता मी यावर घालते, पसरवते असं, आणि इथे मी तीळ लावते आहे वरती. हा असा तीळ लावायचा, आणि हा आता हे मी भाकरी थोपते. अजून थोडंसं पीठ घालते. थोडा चिरा पडला तर आपण हे असं साईडनी फोल्ड करायचा. थोडंसं पातळ थापायचं आहे. बघू शकता हे तुम्ही, इथं पातळ झालेला आहे भाकरी, खूप जाडही झालं नाहीये. इथे मी तवा गरम करायला ठेवलेली आहे. धपाटे हा सोलापूरमध्ये खूप बनवतात. सोलापूर हे माझं गाव आहे, म्हणून मी बोलते. तर हा मी आता इथे घालते. आता आपण पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपण खरपूस जरा असं भाजून घ्यायचं, असं जरा कडक. इथे मी दुसरंही बनवून दाखवते. इथे तीळ लावते मी. इथे पलटी करूया आपण.
दुसराही झालेला आहे आपला. आता आपण इथे तेल लावूया. काही जण धपाट्याला पाणी लावत नाहीये, डायरेक्ट तेलच लावतात. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. इथे मी पाणी लावून मग मी तेल लावते. थोडंसं गॅस बारीक करूया. अगर तुम्हाला तेल लावायचं पाणी लावायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट तेल लावूनही भाजू शकता. मस्त हा आपला भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त. आता आपण दुसरंही भाजून घेऊया. जर तुम्हाला असं पाणी लावायला जमत नसेल तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा, पाण्यामध्ये बुडवायचा आणि हे असं लावू शकता तुम्ही पाणी. हे सगळ्यात सोपं इझी आहे पाणी लावायचं. पाणी का लावायचं तर आपण थापताना खाली सुकं पीठ घालतो ना, त्यामुळे हे पांढरं दिसू नये म्हणून हे असं पाणी लावून आपण हे करू शकतो. थापायला इझी पडतं ना. आता हे भाजून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही, हेही आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. चला तर आपण ताट रेडी करूया. गॅस मी बंद करते. तयार आहे हा आपला धपाटे आणि दही आणि कांदा आणि मिरची आणि हे शेंगदाण्याची चटणी. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेले आहे धपाटे, मऊ लुसलुशीत झालेले आहेत. नक्कीच ट्राय करा तुम्ही हे आणि करून खाऊन बघा एकदा. खरंच खूप छान लागतं. लहान मुलंही खाऊ शकतात, लहान मुलांनाही खूप आवडेल. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.